शिशुविहार मध्ये सर्व बाल विद्यार्थ्यांचे स्वागत। तर आज आपण गणित विषयाचे 1 ते 20 अंक शिकणार आहोत। पहिल्या व्हिडिओ मध्ये 1 ते 10 अंक शिकलेलो होतो, तरी सर्वांनी माझ्या सोबत लिहायला चालू करा। घोडा रेष, अगोदर एक गोल आणि त्याला एक उभी रेष, त्याला काय म्हणायचं? एक। काय म्हणायचं? एक। नंतर आपल्याला दोन काढायचं। इकडे लक्ष द्या, अगोदर अर्ध गोल, त्या अर्ध गोलला एक आडवी रेष, हे काय तयार झालं? दोन। काय म्हणायचं ह्याला? दोन। दोनच्या नंतर तीन, एक अर्ध गोल, त्या अर्ध गोलला आणखीन एक अर्ध गोल जोडायचा, काय तयार झालं हे? तीन। त्यानंतर चार काढायचं। इकडे लक्ष द्या, अगोदर एक उभा अर्ध गोल, त्या उभ्या अर्ध गोलला खाली एक छोटा गोल जोडायचा, हे काय तयार झालं? चार। लिहिलं ना सर्वांनी? आता इकडे बघा, अगोदर उभा अर्ध गोल, उभ्या अर्ध गोलला उभी रेष, हे काय तयार झालं? पाच। काय म्हणायचं याला? पाच। पाचच्या नंतर सहा काढू। सहा बघा, आता अगोदर एक उलटा अर्ध गोल, समोर बघा, नंतर परत आणखीन एक त्याला उलटा अर्ध गोल जोडायचा, हे काय तयार झालं? सहा। सहाच्या नंतर सात काढायचा आपल्याला, अगोदर एक उभा अर्ध गोल आहे, त्याला एक छोटा गोल जोडायचा, काय तयार झालं हे? सात। सातच्या नंतर आठ, आता एक तिरकी रेष, त्याला एक छोटी आडवी रेष, हे काय तयार झालं? आठ। आठच्या नंतर नऊ, अगोदर एक छोटा गोल आणि त्याला एक अर्ध गोल, हे काय तयार झालं? नऊ। छोटा गोल आणि अर्ध गोल, नऊ तयार झालं। नऊच्या नंतर दहा काढायचे आपल्याला, मग अगोदर एक काढायचं आणि एकच्या पुढं एक छोटा गोल काढायचा, हे काय तयार झालं? दहा। मग आपण पहिल्या व्हिडिओमध्ये 1 ते 10 अंक शिकलो होतो ना, मग आता आपल्याला 10 ते 20 अंक शिकायचे त्याच्या पुढचे। मग समोर बघा, अगोदर एक काढायचं आणि एकच्या नंतर समोर आणखीन एक, याला काय म्हणायचं? 10 आणि 1 11। काय म्हणायचं? 10 आणि 1 11। त्यानंतर अगोदर एक, त्याच्यानंतर एकच्या नंतर समोर दोन, याला म्हणायचं 10 आणि 2 12। काय म्हणायचं? 10 आणि 2 12। त्यानंतर 10 आणि 3 13 काढायचे आपल्याला, अगोदर एक काढायचं आणि त्याच्यानंतर समोर तीन काढायचं, याला म्हणायचं 13। काय म्हणायचं? 10 आणि 3 13। काय म्हणायचं? 10 आणि 3 13। परत नंतर एक काढायचं आणि एकच्या समोर चार, 10 आणि 4 14। 10 आणि 4 14। त्यानंतर आणखीन पुढं एक काढायचं, एकच्या समोर पाच, 10 आणि 5 15। लिहायचंय सर्वांनी, 10 आणि 5 15। 10 आणि 5 15च्या नंतर 10 आणि 6 16 लिहायचे आपल्याला, अगोदर एक त्यानंतर सहा, 10 आणि 6 16। काय म्हणायचं? 10 आणि 6 16। परत 10 आणि 7 17 लिहू, आता अगोदर एक नंतर समोर सात, 10 आणि 7 17। काय म्हणायचं याला? 10 आणि 7 17। परत एक काढायचं, एकच्या समोर आठ, 10 आणि 8 18। काय म्हणायचं? 10 आणि 8 18। परत एक आणि एकच्या समोर नऊ, 10 आणि 9 19। काय म्हणायचं याला? 10 आणि 9 19। आता आपल्याला 10 आणि 10 20 शिकायचंय, अगोदर दोन काढायचं आणि दोनच्या पुढं समोर एक छोटा गोल काढायचा, ह्याला काय म्हणायचं? 10 आणि 10 20। काय म्हणायचं? 10 आणि 10 20। मग आज आपण किती अंक शिकलोत? 1 पासून 20 पर्यंत। मग सर्वांनी काय करायचंय?
एक ते 20 अंक माझ्या पाठीमाग म्हणायचे आहेत. चला समोर बघून माझ्या पाठीमाग म्हणायला चालू करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहाच्या नंतर समोर बघा. दहा आणि एक अकरा, दहा आणि दोन बारा, दहा आणि तीन तेरा, दहा आणि चार चौदा, दहा आणि पाच पंधरा, दहा आणि सहा सोळा, दहा आणि सात सतरा, दहा आणि आठ अठरा, दहा आणि नऊ एकोणीस, दहा आणि दहा वीस. लक्षात आलं ना सर्वांच्या? मग आता एक ते वीस अंक शिकलोत ना आपण, त्यानंतर आपण काय करायचं, एक ते पाच पर्यंतच्या अंकाच्या जोड्या लावायला शिकायचे. आता इकडे लक्ष द्या, इथं अगोदर एक काढायचं, नंतर दोन काढायचं, नंतर तीन, परत चार आणि परत पाच. पाच अंक काढले ना, आता समोर त्याच्या चित्र काढायचे. पाच अगोदर एक दोन तीन चार पाच गोल काढायचे, पाच गोलच्या नंतर चार चौकोन काढायचे. एक दोन तीन चार काढले चार चौकोन, त्यानंतर तीन तीन त्रिकोण काढायचे. एक दोन तीन, परत आणखीन तीन त्रिकोणच्या नंतर दोन गोल काढायचे. एक दोन आणि दोन गोलच्या नंतर एक चौकोन काढायचा. मग समोर बघा, आता इथं एक आहे ना, मग इकडं एक चौकोन आहे ना, इथं ह्या एकची ह्या एक चौकोनला जोडी लावायची. परत इथं दोन आहे ना, मग दोनची जोडी दोन गोलला लावायची. परत तीनची जोडी तीन त्रिकोणला लावायची, चारची जोडी चार चौकोनला लावायची आणि पाचची जोडी पाच गोलला लावायची. आलं का लक्षात सर्वांच्या? आता सर्वांनी काय करायचे, एक ते वीस अंक लिहायचे आणि एक ते पाच अंक एक ते पाच पर्यंतच्या अंकाच्या जोड्या लावायच्या. आणि नंतरच्या परतच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस ते तीस पर्यंतचे अंक शिकणार आहोत. तरी सर्वांनी आज शिकवलेल्या या एक ते वीस पर्यंतच्या अंकावरील अभ्यास पूर्ण करायचा आहे. थँक्यू.